श्री रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. नमस्कार. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाला अवघे 3 दिवस शिल्लक राहिलेत आणि दर्शको आपल्याला माहितीच आहे, गणेश चतुर्थी म्हटलं की गणेश चतुर्थीसाठी लागणारं सजावटीचं सामान हे आलंच. डेकोरेशनसाठी विविध प्रकारचं इलेक्ट्रॉनिकचं सामान आपण हमखास वापरतो. अशाच एका रवनाथ इलेक्ट्रिकल्स आणि हार्डवेअर या शॉपमध्ये आपण आलेलो आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो वेगवेगळ्या प्रकारचं सजावटीचं, गणेश सजावटीचं इलेक्ट्रिकचं सामान या ठिकाणी आहे. या ठिकाणी पाहू शकतो विविध रंगीबेरंगी लाईट्स आहेत, त्याच्या बाजूला मोदक देखील आहे, फोकस, तोरणं, विविध प्रकारची तोरणं देखील या ठिकाणी अवेलेबल आहेत. स्वतः मुकेश पालव या दुकानाचे मालक आहेत, ते आज आपल्यासोबत आहेत. मुकेशजी, काय सांगाल, गणेश चतुर्थीसाठी लागणार नेमकं कोणकोणतं सामान आहे आणि त्यांची किंमत काय? गणेश चतुर्थीसाठी लागणारं माझ्याजवळ सर्व प्रकारची विद्युत, चायनामधील असेल, इंडियन असेल, सर्व प्रकारची तोरणं उपलब्ध आहेत. नवीन प्रकारचे मोदक आहेत, त्याच्यानंतर एलईडी लाईट्स आहेत, चार्जिंगवरच्या चालणारे सर्व आहेत, त्याच्यानंतर USB वरती चालणाऱ्या सगळे एलईडी फोकस आहेत. आणि त्यानंतर बऱ्याचपैकी आपले एलईडी आपण रेग्युलर घरगुती वापरासाठी एलईडी बल्ब आहेत, एलईडी ट्यूबलाईट आहेत, त्यानंतर चार्जेबल आपले बल्ब आहेत, एलईडी ट्यूबलाईट्स आहेत. या सर्व प्रकारचं इलेक्ट्रिकमध्ये टोटली सर्व मटेरियल माझ्याकडे अवेलेबल आहे. हे मोदक मला दोन्ही आकर्षक वाटतात, ते कसे पेटतात दाखवू शकता का? ह्या मोदकाचं एक वैशिष्ट्य आहे का आपला वॉचमधील जो सेल असतो त्याच्यावर चालते आणि अवघे मी 25 रुपये इथे त्याची किंमत लावलेली आहे. त्याचप्रमाणे 25 रुपयामध्ये एक आपण सजावटीसाठी एक नवीन प्रकारचं तोरण आलेलं आहे, ते सेलवर चालणार आहे, हे देखील 25 रुपये आहे. त्याचप्रमाणे नवीन एक एलईडी 12 फुटाचं तोरण येतं एक, ते पण देखील 25 रुपये इथे रेट लावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे बाकीच्या बऱ्याच हे आहेत, व्हरायटी आहेत माझ्याकडे अवेलेबल. त्याचप्रमाणे हा एक विशेष मोदक, गणपती बाप्पाचा आवडता मोदक, हा असा विशेष करून याचा विविध 7 कलरच्या लाईट्सनी असा नटलेला असा मोदक माझ्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे अशा सर्व प्रकारच्या एलईडी लाईट्स आणि एलईडी पट्टी वगैरे टोटली माझ्याकडे. ही तोरणं इथे दिसतात विविध प्रकारच्या, तोरणांच्या किमती काय? ह्या प्रकारची जी तोरणं आहेत ती 200 रुपयापासून माझ्याकडे सर्व स्टार्ट आहेत. त्याच्यानंतर परत ही आहेत ह्या प्रकारे आहेत ते 150 रुपये प्रकार आहेत. त्याच्यामध्ये ही जी तोरणं आहेत ही जे 120 रुपये रेट आहे यांचा. आणि एक नवीन एक प्रकार आलेला आहे माझ्याकडे, तो बॉटलमधून मी केलेला आहे. ह्या बॉटलमध्ये आपण ही लाईट्स टाकून ते अशा प्रकारचे आपण बॉटल टाकून देतो, तर त्याच्यामधून आपण अशा प्रकारचा एक नवीन डेकोरेशनचा एक नमुना तयार करू. तर मला फार आकर्षक वाटते. हा, बॉटल ही आपल्याकडे सर्रास अवेलेबल होते, बऱ्याच लोकांना ही माहिती आहे. ही त्या बॉटलमध्ये आपण ती एक माझं 25 रुपयाचं तोरण आहे, हे बॉटलच्या आकाराचं, वरच्या बुचाच्या आकाराचं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून ही बॉटल आकर्षक तयार करू शकतो आपण. आतमध्ये देखील मला विविध वस्तू दिसतात, मी हळूहळू आतमध्ये जातोय. आतमध्ये आपण नेमकं पाहूया, अजून वेगवेगळ्या वस्तू देखील उपलब्ध आहेत. तर मी दुकानामध्ये एंट्री करतोय. या ठिकाणी आपण पाहू शकतो विविध प्रकारचे बल्ब्स देखील आहेत. हे काय नेमकं हे कसं काय? हे फॅन बल्ब आहे. अच्छा, हे फॅनच्या आकाराचा 3 पाती असलेला बल्ब आहे. जवळजवळ हा 40 वॅटचा 60 वॅटचा बल्ब आहे. ह्यामध्ये याचा ब्राईटनेस 60 वॅटचा आहे. हा एक अशाच सेम आकाराचा बल्ब आपल्याकडे 10 वॅटमध्ये अवेलेबल आहे. जवळजवळ हा फॅनच्या आकाराचेच बल्ब आहेत. नवीन व्हरायटीचे माझ्याकडे बल्ब अशामध्ये एलईडी मध्ये अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे पेटून दाखवू शकता का? चालू करून बल्ब दाखवू शकता का? हो, दाखवेन ना. हा आहे 60 वॅटचा बल्ब. त्याचप्रमाणे दुसरा बल्ब आहे तो 10 वॅटचा फॅन आकाराच्या बल्बचा. अशा प्रकारचे पंखा लावलाय की बल्ब लावलाय हे देखील कळत नाहीये, पण ज्यावेळी बटन चालू करतोय तेव्हा कळतंय की हा पंखा नाही आहे, बल्ब आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे नवीन एक प्रकारची, अच्छा, हे झुमर टाईप काहीतरी वेगळं दिसतंय मला, काय नेमकं आहे? हा झुंबर टाईप अशी एक आपण मंदिरामध्ये घंटी लावतो त्या प्रकारची घंटी आहे ही. त्याच्यामध्ये विविध 7 कलरचे रंग पेटवून दाखवू शकता का जरा? वा. तर या ठिकाणी पाहू शकतो आपण रंगीबेरंगी अशा लाईट्स या वेल टाईपच्या झुमरमध्ये आपण पाहू शकतो. अतिशय आकर्षक असं सामान या दुकानामध्ये आपल्याला अवेलेबल आहे.
मुकेशजी काय सांगाल, ग्राहकांकडून नेमका कसा प्रतिसाद मिळतोय? ग्राहकांकडून अतिशय चांगला प्रतिसाद येतोय. आता शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिले आहेत. कोरोना नंतरच्या काळामध्ये मला वाटतं ही पहिलीच अशी बाजारपेठ आहे लोकांना ओपनली सर्व सण साजरा करायला मिळतोय. त्यानिमित्ताने आम्ही ग्राहकांचा प्रतिसाद बघून आनंदी आहोत आणि या 2 दिवसातही तशीच ग्राहकांचा प्रतिसाद मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. अजून काही ऑफर्स वगैरे गणेश चतुर्थीनिमित्त ठेवल्यात का? गणेश चतुर्थीनिमित्त ऑफर्स ऍक्च्युली आमच्या दुकानामध्ये रवळनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर दुकानामध्ये आम्ही सर्वच प्रकारच्या होलसेल मटेरियल सप्लाय करण्याचा प्रयत्न करतोय. त्यानिमित्तानं सर्वच इलेक्ट्रिक प्रकारच्या, त्यानंतर माझ्याकडे प्लंबिंग, हार्डवेअर अशा सर्व गृहोपयोगी वस्तूंचा इथे स्टॉक अवेलेबल आहे आणि त्या सर्व गोष्टी मी होलसेल रेटला ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. अगदी शेवटचा माझा प्रश्न आहे, ग्राहकांना आजच्या दिवशी काय हवं? ग्राहकांना मी सांगू इच्छितो, सर्वप्रथम तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतोय आणि ग्राहकांना विशेष यावर्षीचा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी विद्युत रोषणाईने नटलेला असा संपूर्ण नजराणा माझ्याकडे अवेलेबल आहे आणि ते सर्व ग्राहकांना मी सांगू इच्छितो की इथून जर समजा एकदा रवळनाथ इलेक्ट्रिकल अँड हार्डवेअरशी नाते जोडाल ते कायमस्वरूपी तुमचं नाते अबाधित राहील अशी मी आशा व्यक्त करतोय आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर या ठिकाणी रवळनाथ इलेक्ट्रिकल्सशी एकदा तुम्ही नातं जोडलात तर हे नातं कायमसाठी टिकून राहील अशा प्रकारचं आवाहन मुकेश पालव जे दुकानाचे मालक आहेत त्यांनी केलंय. हे दुकान अगदी कुडाळमध्ये जिजामाता चौक परब हॉस्पिटलच्या अगदी समोर हे दुकान आहे. त्यामुळे तुम्ही देखील गणेश चतुर्थीनिमित्त या दुकानाला भेट द्या आणि गणेश सजावटीसाठी लागणारं जे सामान आहे ते याच दुकानातून खरेदी करा अशा प्रकारचं आवाहन मी देखील सर्व ग्राहकांना करतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश हेदरकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.